बरं झालं आला सोन्या काही खोट नाही, कुशीत नसतं पिल्लू तेव्हा घाबरतेच रे आई. विचारांनी साऱ्या कसं गलबलायला होतं, अंधार असतो फार मोठा पिल्लू असतं छोट. नाजूक नाजूक त्याचा जीव, नाजूक नाजूक मन, कोळी का सोसेल कसे भविष्याचे धन. लहान आहेस तोवर निदान कुशीत घेता येईल, मोठा होशील उडून जाशील तेव्हा काय होईल. कोण असशील कुठे असशील करशील काय तेव्हा, लहान होऊन कुशीमध्ये शिरशील काय तेव्हा. माझा आहे साजून ये रे माझ्या पाशी राहा, अंगाईच्या कुशीमध्ये छान स्वप्न पहा. मोठा